भुरग्यांनो, आयज आमी नवे अक्षर शिकुया। पहिले अक्षर आसा ख। पयली अर्दवाटोळे गाठ आणि परतून एकदा गाठ, हात उखलनासतना आणि मागीर उबी वळ, ताचेर शिरोरेश। ख ख पासून खडू खडू। दुसरे अक्षर आसा थ। पयली गाठ, अर्दवाटोळे आणि मी य बरयता तसोच बरोवपाचे, उबी वळ आणि शिरोरेशा। थ पासून थर्मास थर्मास। मुखावेले अक्षर आसा फ। पयली प बरोवपाचो आणि हात उखलनासतना अर्दवाटोळे आणि शिरोरेश। फ पासून फळ। परतून एकदा अक्षरां पळोवया। ख थ आणि फ फ। आणि नवे अक्षर आसा आ। तुम्ही अ बरोवपाक जाणात न्हय। आता हे अ जालें, ताच्या कुशीन आणि एक उबी वळ बरयली का आ जाली। शिरोरेशा घालून आ। आ पासून आवय आवय।